रिश्ते में तो हम इस शो के एंकर लगते हैं और नाम है अभिजीत खांडकेकर। हाय साला, आज रात 9:30 बजे अपना सुरो के साथ अपॉइंटमेंट है। अपॉइंटमेंट इंग्लिश बोलता है साला अभी। अरे काय हे, मागच्या आठवड्यामध्ये काहीतरी कविता वगैरे, ह्या वेळेला अमिताभ बच्चन वगैरे। अरे अमिताभ बच्चन वगैरे नाही अवधू, अमिताभ बच्चन दी वन अँड ओनली ग्रेट अमिताभ बच्चन, हे तेच अमिताभ बच्चन जे आजही जिथे उभे राहतात तिथून लाईन सुरू होते। आज भी इनके पास बैंक बैलेंस है, पैसा है, बंगला है, गाड़ी है, सब कुछ है। तेरे पास क्या है अभिजीत? सर मेरे पास मेरा आइडॉल है। कौन सी डॉल? आइडॉल दी वन एंड ओनली अमिताभ बच्चन। हे समजलं, पण आज अचानक इथे आयडॉल वगैरे हे काय चाललं काय तुझं? सांगतो तुम्हाला याचं उत्तर लगेचच सांगतो, पण जरा हे बेअरिंग मला सोडावं लागेल। नमस्कार, सुस्वागतम, मी अभिजीत खांडकेकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो न्यू फेअर अँड लवली सारे गमप सूर नव्या युगाचा पावर्ड बाय फोक डिओ स्प्रे मध्ये। मागच्या आठवड्यामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या भागामध्ये दणदणीत गाणी झाल्यानंतर आता आपण आलेलो आहोत अशा टप्प्यावर जिथे आजच्या आणि उद्याच्या भागांमध्ये ही स्पर्धा अजून अजून कठीण होत जाणार आहे, अजून अजून अवघड होत जाणार आहे। कारण आजच्या भागापासून या स्पर्धकांना गुण दिले जाणार आहेत आणि आपल्याला नकोसा वाटणारा भाग तो म्हणजे एलिमिनेशन, तो सुद्धा याच भागापासून सुरू होतोय। कोणती स्पर्धा सुरू होताना आपल्याला आठवण होते ती आपल्या गुरूंची, आपल्या आदर्शांची। आज आणि उद्याच्या भागात आपले हे 14 स्पर्धक सुद्धा त्यांनी आयुष्यात ज्यांना आदर्श मानलंय अशा गुरूंना, अशा आदर्श व्यक्तींना मानवंदना देणार आहेत त्यांच्या गाण्याच्या रूपातून या मंचावर। त्यामुळे अर्थातच आपली आजच्या आणि उद्याच्या भागाची थीम आहे माझा आयडॉल माझा आदर्श। तर तुमच्या दोघांची परवानगी असेल तर आपल्या पहिल्या स्पर्धकाला बोलूयात। बिलकुल, चला तर बोलूयात आपल्या पहिल्या स्पर्धकाला, कोल्हापूरचा प्रल्हाद जाधव, चाबुकताने स्वागत करूयात। वा वा प्रल्हाद, मस्त दिसतोस। थँक्यू प्रल्ह्या। बोल दादा। भावा हे काय आईला डावल आईला डावल करत बसल्यात सगळी, मला हे कळना झालंय। कोण आहे तुझी आईला डावल? ए थांब थांब थांब, तू सांगू नकोस अवधूत। आता यावेळेला मी काय करतोय माहिती का, यावेळेला जे कोणी आयडॉल्स आहेत त्यांची नावं तुमच्यापर्यंत एका वेगळ्या पद्धतीने मी पोहोचवणार आहे। म्हणजे मी काही क्लूज देणार आहे आणि त्यातून तुम्ही ते ओळखायचं। परत म्हणजे मागच्या वेळेसारखी कविता वगैरे की काय? अरे नाही नाही, बोलणे दो ना, बहुत अच्छा बोल रहा था वो। नहीं टॉपिक, मैं तो इंस्पायर हुआ उससे। पिछले 2 एपिसोड में उसने जो कविता सुनाई मेरा पेट खराब था 6 दिन। अच्छा बरे, नहीं नहीं कविता नहीं है, पण काही क्लूज आहेत। ज्यांनी सुरांची आकाशगंगा मोठ्या पडद्यावर सजवली, ज्यांच्या सुरांच्या ताकदीनं सागराचाही प्राण तळमळला, महफिल कितीही सुनी असली तरी यांचं गाणं गायलं की भुवनी आनंदवनच होत, आणि यांचं नाव घेतल्यानंतर संगीत क्षेत्रातल्या प्रत्येकाचे जुळतात कर। ओळखला मी आख्या भारतामध्ये संगीत देण्यात ज्यांचा कोणीही पकडू शकत नाही हात, असे अवघ्या महाराष्ट्राचे लाडके हृदयनाथ। प्रल्हादचे आयडॉल पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या गाण्यानं सुरुवात करतोय। तुला ऑल द बेस्ट, शुभेच्छा। थँक्यू। नित चालते माझी गाडी, दिन रातीच्या चाकोरीन, दिन रातीच्या चाकोरीन, जाया निघाली पहिलं थडीन, अन जीवा शिवाची बैल जोड, विल पैजल आपली पुढ। डौल मोराच्या मानचार, डौल मानचार, येग रामाच्या बाणाचार, येग बाणाचार, डौल मोराच्या मानचार, डौल मानचार,
ये ग रामाचा बानाचा ये ग बानाचा धान्य सर्जाची हना मजोडी धान्य सर्जाची हना मजोडी पुन्हा होवीत हाती घोडी माझ्या राजा रे पुन्हा होवीत हाती घोडी माझ्या राजा रे डौल मोराचा मानचा डौल मानचा सुरव्य चंद्राची हो जोडी सुरव्य चंद्राची हो जोडी त्याच सर्गाची र माडी सर्गाची माडी त्याच्या सर्गाची र माडी सर्गाची माडी डौल मोराच्या मानेचा डौल मानेचा ये ग रामाच्या बानाचा ये ग बानाचा तान्या सर्जाची हना मजोडी तान्या सर्जाची हना मजोडी कुना होवीत हाती घोडी माझा राजा रे डौल मोराचा मानचा रे डौल मानचा ये ग रामाचा बानाचा रे ये ग बानाचा डौल मोराचा मानचा रे डौल मानचा डौल मानचा वा वा भावा फार मजा आली फार वेगळ्या फ्लेवरने हे गाणं आज ऐकता आलं परीक्षकांना विचारूयात नक्की प्रल्हाद जी काय मस्त तुम्ही लास्ट टाइम गझल तू गायला होता चुपके चुपके आणि एवढं छान गायला होता आणि आता एकदम गावातलं आपलं एक गाणं म्हटलं काय तुझ्या व्हर्सिटॅलिटी म्हणजे खूप छान आहे रे बाबा क्या बात आहे और श्रुति जी का क्या बात है आपका जवाब नहीं आपने जो बीच में वायलिन का जो एक फ्रेज बजाया और भाई तालियां उनके लिए बहुत अच्छा लगा और बहुत अच्छा गाया सही में बहुत बहुत बधाई इसके लिए थैंक बहुत अच्छा थैंक यू भावा बोला लय भारी थैंक यू लय भारी तोडलंच म्हणायला हरकत नाही थँक्यू व्हेरी मच बर प्रल्हाद मला जाणवतंय तुझ्या मनामध्ये आता काय चाललं असेल कारण आजपासून गुण मिळायला सुरुवात होणार आहे सगळ्या स्पर्धकांना त्यामुळे आजपासून हे गुण जेव्हा तुम्हाला मिळायला लागतील प्रत्येक जणाचं स्थान खालीवर होईल तेव्हा खरी चुरस निर्माण होईल तेव्हा खरी मजा यायला सुरुवात होईल आजच्या भागातल्या पहिल्या स्पर्धकाचे गुण जाणून घेऊयात नक्की तौफिक जी मिळालाय तौफिक जींकडून थँक्यू थँक्यू सर थँक्यू अवधूत अवधूतने प दिलाय क्या बात तुझ्या पुढच्या गाण्यासाठी खूप शुभेच्छा थँक्यू थँक्यू बोलूयात आपल्या पुढच्या स्पर्धकाला डोंबिवलीची रेशमा कुलकर्णी आता तौफिक जी तुम्ही ओळखा मी तुम्हाला काही क्लूज देतो की रेशमाची आयडॉल कोण आहे सारे गम प च्या मंचावर सुरांची लढाई जिंकत आपल्या मिष्टी मिष्टी आवाजामध्ये इश म्हणत तब्बल 4 वेळा राष्ट्रीय पुरस्कारांवर जिने आपलं नाव कोरलं इतकंच नाही तर 12 भाषांमध्ये गाणी गाऊन जिने दाखवून दिलं की तिच्या आवाजात जादू है नशा है मदहोशिया है अमेरिकेतल्या ओहायो स्टेट मध्ये जिच्या नावानं एक दिवस साजरा केला जातो ये तो बस सिर्फ श्रेया घोषाली हो सकती है क्या बात है और इनका जो पहला गाना जो रिकॉर्ड हुआ था इनका डोला रे डोला उसमें मैंने रिदम का सहयोग किया था तब से मैं खुद भी इनका एक फैन क्या बात है
रेशमाची आयडॉल श्रेया घोषाल, तुला ऑल द व्हेरी बेस्ट. बात आहे रेश्मा, माझं खूप आवडतं गाणं आहे आणि तितकं छान गायलंस, मला जाम आवडलं. परीक्षकांना विचारूयात. अवधूत. वा रेश्मा क्या बात है. रेश्माजी, श्रेया माझी देखील खूप आवडती गायिका आहे, तुझी जशी आयडॉल आहे ती, तू पण खूप सुंदर गायलास. व्हेरी गुड. थँक्यू. जॉब सोडलायस का नाही? वाटलं. अजूनही नाही सोडलं. आता मी 3 महिने तुमच्याच बरोबर आहे. बहुत अच्छा गाया. थोड़ा सा मुझे ऐसे लगा कोई कोई जगह पे कहीं कहीं मुर्कियों में खटकों में थोड़ा सा सुर इधर उधर थोड़ा थोड़ा एक हाथ गया है, लेकिन वो थोड़ा आ जाएगा बिकॉज यहाँ से आपका परफॉर्मेंस और अच्छा हो जाना चाहिए. बाकी ओवरऑल आपने बहुत अच्छा गाया और परफॉर्म भी क्या किया है आपने. क्या बात है. वेरी गुड. ऑल द बेस्ट. वाह, आज तुला पहिल्यांदा गुण मिळणार आहे तर थोड़ी धाकधूक आहे मनात? हो, भीती आहे. पण कमेंट्स चांगले आहेत. विचारून जजेसना नक्की गुण कसे मिळतात. अवधूत. तो दिलाय अवधूतने. थँक्यू. तौफिक जी. तौफिकजींनी सुद्धा प दिलाय. अवधूत आणि तौफिकजी दोघांकडून एक प मिळालाय. तुझ्या पुढच्या गाण्यांसाठी ऑल द व्हेरी बेस्ट. बोलूयात आपल्या आजच्या पुढच्या स्पर्धकाला, नागपूरची श्रीनिधी घटाटे. अच्छा अवधूत, पुढचे क्ल्यूज तुझ्यासाठी. श्रीनिधीच्या आयडॉल कोण आहेत? कभी कभी मेरे दिल में सवाल आता है. हाय, तो सवाल ये है, ऐसी कौन सी सिंगर है जिनके नाम पे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्ड्स में मोस्ट रिकॉर्डेड आर्टिस्ट के नाम से एक रिकॉर्ड दर्ज है? और मेरे पास ऑप्शन है दो, ए और बी. ए ये है कि इनका नाम ए से शुरू होता है और बी ये है कि इनका उपनाम यानी कि सरनेम बी से शुरू होता है. फारोड़े. अमिताभ बच्चन. गलत जवाब. अटल बिहारी. बिल्कुल गलत जवाब. काय मला काय कळत नाही. कोण आहे?
आशा भोसले. मराठी रसिकांच्या मनावर ज्यांनी राज्य केलंय अशा आशा भोसले आहेत श्रीनिधीच्या आयडॉल. तुला ऑल द व्हेरी बेस्ट तुझ्या गाण्यासाठी. मजा आलेली आहे. कसं वाटलंय परीक्षकांना विचारूया. तौफिक जी बहुत अच्छा और इस गाने में जो मस्ती है जो महसूस हो रही है इस गाने की धुन में ही और वो जो सारे हरकतें हैं बीच में उसमें इस गाने की मस्ती का एहसास हो रहा है. वो गाना हम फिल्म में नहीं भी देखेंगे तो भी जिस तरह की कॉम्पोजिशन है और आशा जी की सिंगिंग है उससे हमें समझ जाता है कि ये क्या होगा इसका पूरा वातावरण. और मैं खासकर ये कहना चाहूँगा कि अनिल अरुण जी ने ये कंपोज किया है और उनका अरेंजमेंट हर वक्त अलग ही रहा है और वो म्यूज़िक में दिखता है क्योंकि खुद मैंने अनिल जी के अंडर काम किया है अनिल मोहिले जी के अंडर में तो मुझे पता है वो किस तरह के अरेंजर है और वो ख़ास दिखता है म्यूज़िक में जो जो चेंजेस लाए हैं उन्होंने और जो बीच में खटके और वो जो ना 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 जो किया है आपने वो सही लय में और बाद में गाना उठाना बहुत अच्छे से आपने उसको निभाया है. बहुत अच्छे क्या बात है. वेरी नाइस अवधूत. श्रीनिधि छान गायलीस. थैंक यू. आशा बाई हा केवळ आयडॉल म्हणून मनामध्ये त्यांची प्रतिमा टांगून ठेवण्याचं नाव नाही आहे तर आशा भोसले हा एक ग्रंथ आहे जो 100 वेळा वाचावा तर 100 वेळा वेगवेगळ्या प्रकारे त्याची उकल होते. मी लताबाईंची पूजा करतो पण आशाबाईंवर मात्र त्या आवाजावर प्रेयसीसारखं प्रेम करतो. ऑल द बेस्ट. थँक्यू. आता बघूयात गुण काय मिळतात आज. तौफिक जी दिला है तौफिक जी ने. क्या बात. थैंक यू. अवधूत म दिला है अवधूत ने. थैंक यू. तुझ्या पुढच्या गाण्यांसाठी तुला खूप शुभेच्छा. ऑल द बेस्ट. थैंक यू. बोलूयात आपल्या पुढच्या स्पर्धकाला. टाळ्यांनी स्वागत करूयात कौशिक देशपांडे. वा वा अवधूत. मी याचे क्लूज देतो की कौशिकचे आयडॉल नक्की कोण आहेत. फक्त मी गायला गायला लगेच उत्तर द्यायचा. अरे इनके अंगने में कोंबडी का क्या काम है ये है नाम वाले गानों का क्या कमाल है. अजय तू ये बात
कौशिक देशपांडेचे आयडॉल अजय अतुल यांचं गाणं तो सादर करतोय. ऑल द व्हेरी बेस्ट. थँक्यू अभिजी. थँक्स. मस्ती की बस्ती को तू ये हुल्लड़ का हैंडल देता, टेंशन की आंटी को भी चेरी की फेरी पिला, मच मच की मौसी को बोल चकने में काजू खिला, दसल को मसल के तू विसल पे दुनिया हिला, बाई गो बिलाती नहीं गो मेरी जी हाय गो आई मजा, बाई गो संगीत दाए गो फिकर को छोड़ दू ये झूमेंगे नाचेंगे मस्ती लुटाएंगे रिवाज का है ये मस्ती बड़ा प्यारा, ए जो भाई खुशी तो ऐसे हो दिसरासा, ये हल्ला मचाएंगे जलवे दिखाएंगे बस हम बना देंगे अब ये समा सारा, ए जो भाई खुशी तो ऐसे हो दिसरासा, ये होश उड़ गया है जाने कैसा है नशा, अंग अंग दंग आज रंग गया दिशा, जोश है जबा जबा नजारा है जबा भान हर कुनी खुशाल जिंग दे हवा, धमाका मित्रा, दणदणीत गाणं, खणखणीत परफॉर्मन्स, मज्जा आली. परीक्षकांना विचारत कसं वाटलं त्यांना? भाई कमाल का परफॉर्मन्स किया है आपने, बहुत अच्छा. नाचना गॉगल्स मतलब ओवरऑल अच्छा परफॉर्मेंस, लेकिन नाचने में ऐसा हो गया कि कहीं पे आपके जो सरगम में आप सुर ले रहे थे वो थोड़े बहुत इधर उधर हिल गए, और वो होना ही है बिकॉज आप इतना जब जब हिल रहे हैं तो वो होगा. बाकी ऑल द बेस्ट. अवधूत, तूफानी परफॉर्मन्स झाला, खूप छान. आणि तौफिक जी म्हणले तसंच की एवढा नाचून आणि दंगा करत ज्यावेळेला परफॉर्मन्स करायचा असतो त्यावेळेला सूर जराशे इकडे तिकडे होतात, पण मित्रा खूप सुंदर गाणं. म अवधूत ने म दिलाय. तौफिक जी तौफिकजींनी सुद्धा म दिलेला आहे. अवधूत आणि तौफिक जी दोघांनी तुला म दिलाय. ऑल द व्हेरी बेस्ट तुझ्या पुढच्या गाण्यासाठी. थँक्यू व्हेरी मच. बोलूयात आपल्या पुढच्या स्पर्धकाला, जयंत पानसरे, टाळ्यांनी स्वागत करूयात. आता याचे जे आयडॉल आहेत ते मी जरा सवाल जवाबाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो. अवधूत, चॅलेंज इज फॉर यू की त्याचं उत्तर लगेचच तुला द्यायचं आहे. तयार? अहो करवीर नगरीत जन्म झाला, भावगीतांचा सरताज हा, गीत रामायण गाता गाता सूर धरीला रामाचा, जी जी र जी माझ्या अवधूतार दे उत्तर रे. ऐका. हा, सुधीर फडके नामत यांचे, अहो सुधीर फडके नामत यांचे महाराष्ट्राचे बाबूजी हो, आणि सरस्वतीचा वास गळ्यात
करती सुरांची जादू जी हो, हो, हो माझा आभ्यार तू आता ऐक रे. क्या बात है, जोरदार टाळ्या. वाह वाह अवधूत जी, क्या बात है. जयंतचे आयडॉल, जयंतचे आदर्श, अर्थातच आदरणीय बाबूजी. बघूयात कुठलं गाणं घेऊन येतो त्यांचं. ऑल द व्हेरी बेस्ट. थँक यू. झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, काय देवाची ओ काय देवाची सांगू माते. झाला महार, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. नेसला मळीन चिंघोटी, नेसला मळीन चिंघोटी, घेतली हातामधी काठी, घेतली हातामधी काठी, भोंगडी टाकली पाठी, टाकली पाठी, टाकली पाठी. करी जोहार हो करी जोहार दरबारात, झाला महार, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. समकल्या नजरा, समकल्या नजरा, समकल्या नजरा. शाह घाली बोट तोंडात, हो शाह घाली बोट तोंडात, झाला महार, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. काय देवाची ओ काय देवाची सांगू माते, झाला महार, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. जयंता, आजचं हे गाणं कितपत त्यांना आवडलं विचारूयात ना. तौफिक जी, पानसरे साहेब. यस सर. आपने बहुत अच्छा माहौल बनाया और अच्छा लगा, सुर में भी ताल में भी अच्छा था. थैंक यू सर. दिल को बहुत अच्छा लगा. थैंक यू सर. ऑल द बेस्ट. थैंक यू. अवधूत. जयंता. यस भावा. अरे काय गायलास तू. थैंक यू. म्हणजे गायलास का, टाइमपास केलास? टाइमपासचा शब्दाचा अर्थ आता बदललाय, म्हणजे आता टाइमपास म्हणजे सुपर हिट, 3 आठवड्यात 30 कोटी. सुपर हिट गायला असतो म्हणजे. थँक यू. सुपर मित्रा. थँक यू. टाइमपास. टाइमपास गायला असतो. क्या बात है, इतक्या चांगल्या कमेंट्स मिळाल्यात. आता बघूयात गुण कसे मिळतात. तौफिक जी, क्या बात है. थैंक यू. थैंक यू. थैंक यू सर. थैंक यू. तौफिक जींनी ध दिलाय. आणि आता अवधूत. नी, क्या बात है. या पर्वातला, या एपिसोड मधला पहिला नी आणि पहिला ध तुला मिळालेला आहे. पुन्हा एकदा खूप शुभेच्छा. ऑल द व्हेरी बेस्ट. थँक्यू.
आणि यानंतर पुढची स्पर्धक बोलूयात, पुण्याची मृण्मयी फाटक, टायनी स्वागत करूयात तिचं. अच्छा तौफिक जी, आता मृण्मयीच्या आयडॉल कोण आहेत हे मी तुम्हाला क्लू न देता, डमशेराज नावाचा गेम असतो माहितीये, आपण खेळतो त्यामध्ये काहीतरी हावभाव, तसं मी काहीतरी करून दाखवतो, तुम्ही ओळखायचा प्रयत्न करा. नमस्ते, सदावत्सली, मातृभूमी. एका पाय योगाभ्यास, योगाभ्यास एका पायावर, मी एका पायावर तयार लग साधना सरगम. हा क्या बात है, मृण्मयीच्या आयडॉल आहेत साधना सरगम. मृण्मयी ऑल द बेस्ट तुझ्या गाण्यासाठी. कसं वाटलं विचारूया तौफिक जी? मृण्मय जी अच्छा गाया आपने, कुछ कुछ जो जगह आपने ली है, मतलब एक लाइन जो आप गा रही हैं उस लाइन का जो टेल है वो मुझे ऐसा लगा बहुत बार वॉल्यूम में डिप हो गया नीचे, और ओवरऑल आपका परफॉर्मेंस इसमें वैसे बहुत अच्छा था. ऑल द बेस्ट. अवधूत छान गायलीस, सुरातचा प्रश्न नाही, म्हणजे सूर ताल ह्या बाबतीमध्ये तुला सांगायची गरजच नाही. तौफिकजींनी जे सांगितलं की व्हॉल्यूम कंट्रोल, तर तू व्हॉल्यूम कंट्रोलचा प्रॉब्लेम नव्हता, तुझा माईककडे लक्ष नव्हतं, तर हे सगळ्याचा आता अभ्यास सुरू करायला हवा. ऑल द बेस्ट. थँक्यू. मृण्मयी, तुझ्या आयडॉल साधना सरगम यांचं गाणं तू गायलंस, त्यावर तुला कमेंट्सही मिळाल्या, पण हे दडपण होतं गाणं सादर करताना? हो होतं, कारण गाणं खूप अवघड आहे, खूप त्याच्यात न्यास खूप आहे स्वरांवरती. बरं, आताच तुला जर एवढं टेन्शन होतं तर तुझं टेन्शन थोडंसं अजून वाढवू मी. समजा मी तुला असं सांगितलं की आता जे हे तू गाणं सादर करतेयस किंवा आता केलंस हे साधनाताई स्वतः बघतायत, आपण बघूया त्यांना गाणं कसं वाटलं. हाय मृण्मयी, खूप खूप छान गायलीस तू, खूप सुंदर, अगदी मला आवडलं गाणं तुझं. गाण्याला जे जे पाहिजे होतं, ह्या जो मूड पाहिजे होता, ज्या प्रकारे एक आवाज लावायला पाहिजे होता गाण्याचा,
जी भावना आहे ते सगळं समजून गाण्याचा तू अगदी पूर्णपणे प्रयत्न केलायस आणि तू खूप म्हणतात ना काफी हद तक यशस्वी झालीस. साधनाताई हाय. हाय. नमस्ते जी. साधनाताई तिकडे काय बसून ऐकता, इकडे या ना. हे आले आता येते लगेच. एनिवे तुम्ही कायमच आम्हाला, मला, स्वप्नील, वैशाली, आम्हाला तुम्ही जो सपोर्ट केलाय तर तो तोच सपोर्ट, तेच आशीर्वाद ह्या मुलांना देखील तुम्ही द्याल ह्याबद्दल काही शंका नाही. मला फक्त माझी एक रिक्वेस्ट आहे, ज्या गाण्यानी आमचं तारुण्य म्हणजे अजून गेलेलं नाही पण जे सुरू झालं तेव्हापासून आत्तापर्यंतचा सतत बहरत ठेवलेला आहे ते एक गाणं आमच्यासाठी, दोन ओळी गाणं प्लीज. पहला नशा पहला खुमार प्लीज. पहला नशा पहला खुमार नया प्यार है नया इंतजार कर लूं मैं क्या अपना हाल ए दिले बेकरार मेरे दिले बेकरार तू ही बता. थँक यू सो मच साधना जी, थँक यू व्हेरी मच. थँक यू व्हेरी मच. या पहिला पहिला प्यार पहिला खुमार याची मजा इतकी वेळा आली ना की मला कमीत कमी आतापर्यंत 22 वेळा पहिलं प्रेम झालं. थँक्यू व्हेरी मच. नहीं मेरे लिए तो ये खास बात इसलिए भी है क्योंकि इस गाने में मैंने भी बजाया है. क्या बात है. बहुत बहुत शुक्रिया. थँक यू साधना दाई. थँक यू सो मच. आता गुण बघूया. म दिलाय अवधूत ने. टॉपिक जी अवधूत ने म टॉपिक जींनी प दिलाय तुझ्या पुढच्या गाण्यासाठी. तुला खूप शुभेच्छा. थँक्यू. चला बोलूयात आपल्या पुढच्या स्पर्धकाला, जालन्याचा शंकर गिरी. चला आता शंकर से आयडॉल कोण असतील त्यांच्या विषयीचे हे क्लू आहे. कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है जैसे सुरों को भी आपका नाम बहुत भाता है. लगता था ऐसी आवाज सपने में मिलती है, तुमसे मिलके ऐसा लगा कि सुरों को जिंदगी गले लगाती है. भाई ये तो मेरे बड़े भाई सुरेश वाडकर जी हैं. दूर किनारा राहिला शंकर. आज जरा दडपण होतं का गाताना? हो. बर बघूया आधी कसं वाटलं गाणं तेच विचारूया. ठीक आहे. ठीक आहे. शंकर जी क्या गाया सर आपने. वा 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 खूप छान. थँक्यू. खूप सुंदर. दूर किनारा राहिला ज्याला मराठीमध्ये आपण उच्चार करतो तर र पूर्ण उच्चार करावा. ओके. बाकी गाणं मस्त. टॉपिक जी. शंकर जी मला एक सांगा आधी, तुम्हाला हार्मोनी आणि सूर ते सगळं इथे तुम्हाला बरोबर ऐकायला येत होता. हो. फिर तो मैं एक ही बात कहना चाहूंगा आपसे कि तुम अगर ताल से निकल जाओ तो कोई बात नहीं, तुम अगर सुर से फिसल जाओ तो मुश्किल होगी.
आपने जो शुरुआत की गाने की वो बिल्कुल ही सुर के अंदर नहीं था. आपको बहुत अपने आप को समेटना पड़ेगा. सुर पे प्लीज ध्यान दें आप. ओके थैंक यू. गाणं झालेलं आहे, कमेंट्स ही मिळाल्यात. आता गुण बघूयात किती आहेत. अवधूत म दिला आहे अवधूत ने. टॉफिक जी टॉफिक जींनी ग दिलेला आहे, अवधूत ने म दिलाय. ऑल द व्हेरी बेस्ट टॉफिक जी. मला तुम्हाला विचारायला आवडेल की तुमचे आयडॉल कोण आहेत. मेरे आयडॉल है मेरे गुरु मेरे पिता लेट उस्ताद अला रखा. मैंने भगवान ब्रह्म को तो देखा नहीं है लेकिन मेरे लिए मेरे पिता ही मेरे ब्रह्म है क्योंकि उन्होंने मुझे बनाया है. मुझे जो भी कुछ मिला है मुझे उन्हीं से मिला है और अगर वो नहीं होते और अगर उन्होंने मुझे संगीत की विद्या नहीं दी होती तो मुझे पता नहीं मैं क्या करता. तो मेरे लिए मेरे ब्रह्मा मेरे पिताजी उस्ताद अला रखा है. अब्बा जी की बरसी है आज February 3. मैं उनको एक श्रद्धांजलि अपने अंदाज में जो मैंने उनसे सीखा है वो मैं उनको अर्पित करूं आप लोगों की सबकी इजाजत से. प्लीज सर प्लीज. जी कमाल आहे. म्हणजे तुम्ही मगाशी अब्बाजींबद्दल बोललात आणि याहून वेगळी ट्रिब्यूट त्यांना काय असणार त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आमची आदरांजली. खूप खूप धन्यवाद. जसं तौफिकजींनी अब्बाजींना ही मानवंदना दिली आहे त्यांच्या गुरूंना त्यांच्या आदर्श व्यक्तीला तसंच आजच्या एपिसोडमध्ये आपण आपल्या या सगळ्या स्पर्धकांना त्यांच्या आयडॉल्सना त्यांच्या आदर्श व्यक्तींना मानवंदना देताना पाहिलं. उद्याच्या भागात सुद्धा आपले उरलेले 7 स्पर्धक देतील त्यांच्या आयडॉल्सना सुरांनी मानवंदना. तेव्हा उद्याचा भाग पाहायला विसरू नका. रात्री 9:30 न्यू फेअर अँड लवली सारे गमप सूर नव्या युगाचा पॉवर्ड बाय फॉग डिओ स्प्रे. ही हैज टेकन माय स्टाइल बट ही इज नॉट इमिटेटिंग मी. वो अपनी आवाज में गा रहा है अपनी बातें कह रहा है. दिस शुड बी इट. आंब्याच्या झाडाला शेवग्याच्या शेंगा टांग टिंग टिंग टांग टिंग टिंग टांग टिंग टिंग टोंग. इश्क ही तो जिंदगी है इश्क ही तो है खुशी है इश्क में खुद को भुला के जो धूम मचा ले ते. आता वेळ आली आहे एलिमिनेशनची.